नमस्कार. आपण भारतीय नदी प्रणालीमधील सर्वात महत्त्वाच्या नद्या बघणार आहोत. त्यामध्ये पहिली नदी आहे सिंधू नदी प्रणाली. सिंधू नदी प्रणालीमध्ये आपण तिची इत्थंभूत माहिती बघणार आहोत. तिचा उगम, तिचा संगम, तिच्या उपनद्या आणि त्याचबरोबर तिचे वैशिष्ट्ये आणि महत्त्वाची माहिती. सिंधू नदीचा उगम होतो कैलास मानसरोवराजवळ बोखरचू हिमनदीपासून. पश्चिम तिबेटमध्ये तिचा उगम होतो. तिबेटमधून भारतातून पाकिस्तानमध्ये आणि नंतर सरतेशेवटी अरबी समुद्राला जाऊन मिळते. बोखरचू हिमनदीपासून ते अरबी समुद्रापर्यंत सिंधू नदीची लांबी आहे 2900 किलोमीटर. पण भारतातील फक्त जम्मू काश्मीर राज्यामध्ये ती वाहते भारतामध्ये, आणि तेवढी तिची लांबी येते 709 किलोमीटर. म्हणजे भारतामध्ये ती 709 किलोमीटरपर्यंत आहे. सिंधू नदीचं खोरं हे तिबेट, भारत, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या 4 देशांमध्ये आहे. अफगाणिस्तानमधील काबूल नदी तिला भेटते, त्यामुळे तिची उपनदी अफगाणिस्तानमधून येत असल्यामुळे तिचं खोरं हे अफगाणिस्तानमध्ये सुद्धा आपण गृहीत धरतो. सिंधू नदी जेव्हा भारतात येते तेव्हा लडाख आणि झास्कर रांगांच्या दरम्यान वायव्य दिशेने ती वाहते. हा महत्त्वाचा पॉईंट आहे. लडाख आणि झास्कर रांगांच्या दरम्यान ती वायव्य दिशेने वाहते. त्यानंतर लेह शहराच्या खाली झास्कर नदी सिंधू नदीला भेटते. कारगिल जवळ सुरू आणि द्रास या उपनद्या तिला मिळतात आणि नंतर शोक व नुब्रा या नद्या भेटतात. सुरू, द्रास, शोक आणि नुब्रा या 4ही ज्या नद्या आहेत त्यांचा उगम सियाचीन हिमनदीपासून होतो. म्हणजेच काराकोरम रांगमधून त्यांचा उगम होतो. आणि ह्या 4ही ज्या नद्या आहेत त्या उजव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या नद्या आहेत. म्हणजेच आपण इथे लक्षात घ्यायचे की सिंधू नदी या साईडने वाहते, म्हणजे वायव्य दिशेने इकडे ती वाहत आहे. म्हणजे असं समजायचं की आपण या नदीमध्ये बसलेलो आहोत आणि तिच्या प्रवाहाने प्रवास करत आहोत. असं लक्षात घेतलं तर आपल्या उजव्या साईडकडून ज्या नद्या येतील त्या होतील तिच्या उजव्या किनाऱ्याकडून मिळणाऱ्या नद्या, तर आपल्या डाव्या हाताकडून ज्या भेटणाऱ्या तिला नद्या असतील त्या असतील डाव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या नद्या. म्हणजे सुरू, द्रास, शोक, नुब्रा ह्या कुठून भेटत असतील तर ह्या सर्व नद्या या साईडने येणाऱ्या आहेत. इकडून काराकोरम रांगमधून त्यांचा उगम होतो आणि इथे सिंधू नदीला त्या भेटतात. म्हणजेच उजव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या नद्या सुरू, द्रास, शोक, नुब्रा यांचा उगम होतो काराकोरम रांगमध्ये सियाचीन हिमनदीपासून. उजव्या किनाऱ्याकडून भेटणारी महत्त्वाची एक उपनदी आहे, तिचं नाव आहे काबूल नदी. काबूल नदी ही अफगाणिस्तानमधून सिंधू नदीला भेटते. म्हणजे उजव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या 5 नद्या आपल्याला इथे लक्षात येतात: सुरू, द्रास, शोक, नुब्रा आणि काबूल नदी. तर काबूल नदी ही अफगाणिस्तानमधून सिंधू नदीला भेटते. आता उजव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या ह्या ज्या नद्या आहेत त्यामध्ये सुरू, द्रास, शोक, नुब्रा ह्या भारतात आहेत, पण त्या फारच छोट्या नद्या आहेत, त्यामुळे त्यांची एवढी डिटेल माहिती आपण लक्षात ठेवण्याची जास्त गरज नाही आहे. आणि ही जी नदी आहे काबूल नदी ती महत्त्वाची नदी आहे, पण ती भारतामध्ये नाही आहे. त्यामुळे ह्या उजव्या किनाऱ्याच्या नद्या आपल्याला फक्त वरवरतून माहिती असल्या तरी बस झाल्या. आता ज्या आपण नद्या बघणार आहोत डाव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या त्या मात्र खूप महत्त्वाच्या नद्या आहेत. डाव्या किनाऱ्याकडून भेटणाऱ्या नद्या आहेत झास्कर, झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज. ह्या ज्या 5 नद्या आहेत त्यांना आपण म्हणतो पंचनद प्रवाह. पंचनद म्हणजे 5 नद्यांचा संगम होऊन नंतर ह्या नद्या सिंधू नदीला भेटतात. म्हणजे डायरेक्ट कोणतीही नदी इथे सिंधू नदीला भेटत नाही, तर झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज ह्या 5ही नद्या एके ठिकाणी यांचा संगम होतो आणि त्यानंतर त्या सिंधू नदीला भेटतात. तर पहिली नदी आहे झास्कर नदी. झास्कर रांगेमध्ये तिचा उगम होतो आणि ती लेह शहराच्या खाली सिंधू नदीला भेटते. हे महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत पंचनद प्रवाह. हा सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. तर पहिली नदी आहे झेलम नदी. तर ही आपण झेलम नदी दाखवलेली आहे. उगम झालेला आहे काश्मीर दरीमध्ये. लांबी आहे 724 किलोमीटर. महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीनगर शहर झेलम नदीवर वसलेलं आहे. झेलम नदीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे श्रीनगर शहर हे झेलम नदीवर वसलेलं आहे. त्याचबरोबर झेलम नदी ही वुलर लेक जवळून जाते. वुलर लेक हे भारतातील गोड्या पाण्याचं मोठं तळं आहे. त्यानंतर अजून एक वैशिष्ट्य म्हणजे किशनगंगा धरण ते झेलम नदीवर आहे आणि तिथे जलविद्युत केंद्रसुद्धा आहे. आणि झेलम नदी ही चिनाब नदीला भेटते. ती भेटते पाकिस्तानमध्ये त्रिम्मूजवळ. तर पुढील नदी आहे चिनाब नदी. चिनाब नदी ही बारालाचा खिंड म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये उगम पावते आणि तिथून ती जाते जम्मू काश्मीरला. जम्मू काश्मीरमधून पाकिस्तानमध्ये त्रिम्मूजवळ झेलम आणि चिनाब यांचा संगम होतो. तर चिनाब नदीची महत्त्वाची वैशिष्ट्ये कोणती आहेत ती बघूया. चिनाब नदीवर बाघेलार डॅम आहे. बाघेलार डॅम हा जम्मू काश्मीरमध्ये असून त्यावर वीज निर्मिती सुद्धा केली जाते. त्याचबरोबर रतले डॅम सुद्धा महत्त्वाचा आहे. तिथे सुद्धा हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट आहे.
चिनाब नदीचा आपण प्रवास बघितलेला आहे हिमाचल प्रदेशमधून जम्मू काश्मीरमधून पाकिस्तानमध्ये। पुढील नदी आहे रावी नदी। रावी नदीची लांबी आहे 725 किलोमीटर आणि तिचा उगम होतो रोहतांग खिंडमध्ये। रोहतांग खिंड म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये तिचा उगम होतो, त्यानंतर ती पाकिस्तानमध्ये चिनाब नदीला भेटते। रावी नदीचं वैशिष्ट्य म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये ती उगम पावून पंजाब मैदानात प्रवेश करते आणि सरते शेवटी पाकिस्तानमध्ये चिनाब नदीला ती मिळते। त्याचबरोबर रणजित सागर डॅम हा रावी नदीवर आहे, तसेच हरिके धरणसुद्धा रावी नदीवर आहे आणि रोहतांग खिंड जी आहे ती पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे। समोरील नदी आहे बियास नदी। तर बियास नदीची लांबी आहे 460 किलोमीटर। पंचनद प्रवाहामधील ह्या ज्या 5 नद्या आहेत त्यामधील सर्वात कमी लांबीची ही नदी आहे। बियास नदीचा उगम हा रोहतांग खिंडमध्येच होतो आणि तिचा संगम सतलजला होतो पंजाबमध्ये। तर बियास नदीची वैशिष्ट्य म्हणजे बियास नदीवर पोंग डॅम आहे। पोंग डॅमचा जो जलाशय आहे त्याला नाव देण्यात आलेलं आहे महाराणा प्रताप सागर। हा जो डॅम आहे तो कांगडा भागात म्हणजे हिमाचल प्रदेशमधील कांगडा भागात तो बांधलेला आहे। या परिसरात अनेक प्राचीन मंदिरे आहेत। आता आपण समोरची नदी बघणार आहोत जी की सर्वात महत्त्वाची आहे, तिचं नाव आहे सतलज नदी। तर सतलज ही जी नदी आहे तिची लांबी आहे 1450 किलोमीटर। आपण म्हटलं की सतलज ही खूप महत्त्वाची नदी आहे। खरं तर सिंधू नदीपेक्षा सुद्धा भारतासाठी जास्त महत्त्वाची नदी आहे सतलज नदी, कारण तिची पूर्ण लांबी 1450 किलोमीटर असून भारतामध्ये ती तब्बल 1050 किलोमीटर वाहते। त्यामुळे सतलज नदी ही खूप महत्त्वाची नदी आहे भारतासाठी। तर तिचा उगम होतो राकस सरोवराजवळ। सतलज नदीचा प्रवास कसा होतो तर तिबेटमध्ये राकस सरोवरामध्ये तिचा उगम होतो, त्यानंतर ती भारतामध्ये येते। भारतामध्ये हिमाचल प्रदेशमधून नंतर पंजाब राज्यामध्ये तिचा प्रवेश होतो आणि तिथून पाकिस्तानमध्ये मिठानकोटमध्ये ह्या ज्या पंचनद्या आहेत त्यांचा संगम होतो सिंधू नदीसोबत। सतलज नदीची वैशिष्ट्ये आपण बघूया। सिंधूची ती सर्वात लांब उपनदी आहे। त्याचबरोबर भाकरा नांगल धरण हे भारतातलं सर्वात मोठं धरण या नदीवर आहे। भाकरा नांगल धरणाचा अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या जलाशयाचं नाव आहे गोविंद सागर। जलाशयाची नावे बऱ्याचदा विचारले जातात, त्यामुळे महत्त्वाच्या धरणाचे जे रिझर्वायर आहे त्यांचं जलाशयाचं नाव हे लक्षात असणं महत्त्वाचं आहे। अजून सतलजची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरित क्रांतीची जी सुरुवात झालेली आहे ती या सतलज खोऱ्यातच झालेली आहे। सतलज नदीचं महत्त्व आपल्याला याच्यावरूनच लक्षात येते की भाकरा नांगल धरण हे जे सर्वात मोठं धरण आहे ते पंजाब आणि हरियाणा या राज्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे। त्या या नदीच्या पाण्यावरच त्यांची जी शेती आहे ती एवढी समृद्ध झालेली आहे। तर अशा प्रकारे आपण सिंधू नदीचा पूर्ण प्रकारे अभ्यास केलेला आहे। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा। धन्यवाद।